बघू शकताय ओल्या नारळाच्या पोळ्या किती छान झालेल्या आहेत। नमस्कार, आईअन पूर्ण चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। नारळ पौर्णिमेकरता आपण खास बनवणार आहोत ओल्या नारळाच्या पोळ्या। त्याकरता लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी खवलेला ओला नारळ, 1 वाटी गूळ, 1 वाटी मैदा, 1 चमचा वेलची पावडर, तूप, 1 चमचा जायफळ पावडर। सर्वप्रथम आपण मैदा मळून घेऊया। त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ व 1 छोटा चमचा हळद टाकूया। थोडे थोडे पाणी टाकून पुरणपोळीला आपण पीठ भिजवतो तसा मैदा मळून घेऊया। अशा प्रकारे मैदा मळून त्याला तेलाचा हात लावून झाकून ठेवूया। तेलाचा हात लावल्याने मैदा मऊसर होईल। भिजवलेला मैदा 30 मिनिटे झाकून ठेवूया। आता आपण पोळी करता लागणारं सारण तयार करून घेऊया। एका पॅनमध्ये खवलेला ओला नारळ टाकून चांगलं परतून घ्यायचे आहे। त्यात 1 वाटी गूळ टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। इथे आपण गुळाची पावडर घेतलेली आहे। याऐवजी तुम्ही किसलेला गूळ वापरू शकता किंवा साखरही वापरू शकता। त्यात आता 1 चमचा तूप टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। गूळ आणि खवलेला ओला नारळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यात आता 1 चमचा वेलची पूड, 1 चमचा जायफळ पूड टाकूया। वेलची पूड व जायफळ पूड चांगली एकत्र करून त्यात 2 चमचे बेसन पीठ टाकूया। बेसन पीठ टाकल्याने आपले सारण झटपट कोरडे होईल। सारण कोरडे झाले की गॅस बंद करून एका भांड्यात थंड करायला ठेवूया। सारण थंड झाले की त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ। अशा आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे। भिजवलेला मैदाही छान मुरलेला आहे। त्याचे छोटे गोळे करून पुरणपोळीला लाटतो तशी त्याची पारी लाटून घेऊया। या पारीमध्ये सारण भरूया। ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीत पुरण टाकतो त्याप्रमाणे सारण भरून घ्यायचे आहे। पारी बंद करून जास्तीचे पीठ काढून घेऊया। दोन्ही बाजूंनी व्यवस्थित मैदा लावून पोळी लाटून घेऊ। मैदा लावल्याने पोळी व्यवस्थित लाटली जाते आणि ती फुटणार नाही। हलक्या हाताने व्यवस्थित पोळी लाटून घेऊ। अशा प्रकारे तुम्ही मध्यम किंवा मोठ्या आकाराच्या पोळ्या बनवू शकता। इथे आपण मध्यम आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे। आता तवा गरम झालेला आहे। ही पोळी त्याच्यावर व्यवस्थित भाजून घेऊया। याच पद्धतीने आपण दुसरी पोळी लाटून घेऊ। पोळी एका बाजूने व्यवस्थित शेकून झाली की पलटून घेऊ। पोळीला तूप लावून छान खरपूस भाजून घेऊया। पोळी व्यवस्थित खरपूस भाजून झालेली आहे। आता ती काढून घेऊ। अशा प्रकारे सर्व पोळ्या करून घेऊया। या पोळ्या तुम्ही मऊ पण भाजू शकतात किंवा खरपूसही भाजू शकतात। खरपूस भाजलेल्या पोळ्या जास्त छान लागतात म्हणून मी खरपूस भाजून घेणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मऊ किंवा खरपूस पोळ्या बनवू शकतात।
या पोळ्या विशेष करून नारळ पौर्णिमेच्या दिवशी बनवतात। या नारळ पौर्णिमेला तुम्ही ओल्या नारळाच्या पोळ्या तुम्ही नक्की करून पहा। नारळाच्या पोळ्या खाण्यासाठी तयार आहे। या पोळ्या साजूक तूप व दुधासोबत खूपच छान लागतात। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।